नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्ले मध्ये। चटपटीत नाश्ता खाण्यासाठी घरातील बच्चे मंडळी हट्ट धरून बसली आहेत। मग हा शिळ्या भातापासून तयार होणारा चटपटीत नाश्ता नक्कीच एकदा ट्राय करून पहा। तर चला सुरू करूया। चटपटीत नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी शिळा भात, अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी दही, 1 कांदा, 1 गाजर, 1 शिमला मिरची, 1 टमाटा आणि थोडीशी कोथिंबीर। सर्वात आधी मिक्सरचं छोटं भांडं घेऊया। या भांड्यामध्ये 1 वाटी शिळा भात टाकायचा आहे। आता अर्धा वाटी दही टाकूया आणि हे मिश्रण मिक्सरवर ग्राइंड करून घेऊया। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपलं दही आणि शिळ्या भाताचं मिश्रण ग्राइंड करून झालेलं आहे। आता एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये हे दही आणि शिळ्या भाताचं मिश्रण टाकायचं आहे। आपली पहिली स्टेप पूर्ण झाली आहे। या भांड्यामध्ये अर्धा वाटी रवा टाकूया। यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे। आता एका चमच्याने हे मिश्रण सतत ढवळवत राहायचं आहे। आपण चटपटीत नाश्ता बनवतोय। जितक्या चांगल्या प्रकारे आपण हे मिश्रण एकजीव करणार तितका चांगला आपला नाश्ता असणार, यात शंका नाही। तुम्ही पाहू शकता की जवळपास 1 ते 1.5 मिनिट ढवळल्यानंतर आपलं हे मिश्रण चांगलं एकजीव करून झालेलं आहे। या भांड्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया। आता बारीक चिरलेलं गाजर टाकायचं आहे। यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची टाकूया। आता बारीक चिरलेला टमाटर टाकूया। सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे। या भांड्यामध्ये चिमूटभर हळद टाकूया। अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे। अर्धा चमचा मीठ टाकूया। खाण्याचा सोडा टाकूया आणि हे मिश्रण एकजीव करून घेऊया। फ्रेंड्स, आपण शिळ्या भातापासून एकदम चटपटीत आणि नवीन असा नाश्ता बनवतोय। एकदा का तुम्ही हा नाश्ता बनवला आणि तुमच्या कुटुंबियांना खाऊ घातला की ते पुन्हा पुन्हा डिमांड करणार, यात तीळमात्रही शंका नाही। आपला चटपटीत नाश्त्यासाठी लागणारं मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे। गॅसवर एक नॉनस्टिक पॅन ठेवूया। या पॅनवर 1 पळी तेल टाकायचं आहे। पाव चमचा जिरे टाकूया। आता पाव चमचा मोहरी टाकूया। फ्रेंड्स, आपण जे मिश्रण भांड्यात तयार करून घेतलं होतं ते या नॉनस्टिक तव्यावर टाकून द्यायचं आहे व संपूर्ण पॅनवर गोलाकारामध्ये सेट करायचं आहे। तुम्ही पाहू शकता की आपण हे मिश्रण गोलाकार आकारामध्ये सेट करून घेतलेलं आहे। आता गॅस मध्यम आचेवर ठेवून या तव्यावर एक झाकण पुढील 5 मिनिटे ठेवूया। 5 मिनिटे झालेली आहे। या तव्यावरील झाकण बाजूला करूया। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपल्या शिळ्या भातापासून बनवलेला चटपटीत नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे। हा नाश्ता पाहताच तुमच्या सर्वांच्या तोंडाला पाणी आलं असेल, यात शंका नाही। तुम्ही हा नाश्ता टोमॅटो केचप किंवा एखाद्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता। हा नाश्ता एका प्लेटमध्ये बाहेर काढून घेऊया। घरात बच्चे मंडळी असली की नेहमीच काही ना काहीतरी चटपटीत खाण्याची फरमाईश करत असतात। अशा वेळेस आपण बाहेरून नाश्ता मागवण्याचा पर्याय निवडतो, परंतु हे जेवण हेल्दी नसतं। म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी अगदी घरच्या घरी तोही शिळ्या भातापासून बनवता येणारा असा स्पेशल नाश्ता घेऊन आलो आहोत। तरी रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा। आम्हाला विश्वास आहे शिळ्या भातापासून बनवलेला हा चटपटीत नाश्ता तुम्हाला नक्कीच आवडला असेल। तर एकदा ट्राय करून पहा। कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।